नमस्कार मित्र हो, मी महादेव पाखरे सुपर आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आज माझ्यासमोर एक लोक कलावंत बोलले आहेत. त्याच्याकडून आपण एक सुंदर असं देवीचं भजन ऐकूया. आपलं नाव काय? गरज का? अजय ना? अजय सुतळे हे आता आपल्यासमोर एक देवीचं गीत सादर करत आहे. अशोक काळे यांच्या उपस्थितीत ते आता देवीचे गीत आपल्या समोर एक गोंधळ सादर करत आहेत. तर आपण एक ऐकूया. माझ्या भाऊने एकदम सुंदर असा देवीचा आपला गोंधळ सादर केला आहे. काळे साहेबांच्या उपस्थितीत. जर मित्र तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि महादेव पाखरे सुपर कॉमेडीच्या माध्यमातून समाज प्रबोधन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.